प्रवासात मध्येच कधीतरी जाग आली. आकाशात तांबडं फुटलं होतं. सूर्योदय विमानातून पाहायला मिळणं म्हणजे पर्वणीच. एक नवा देश फिरायला चाललो होतो, व्हिएतनाम. माझी पहिलीच सोलो ट्रिप. एका अनोळखी देशात काहीही प्लॅन न ठरवता, परतीचं तिकीट न काढता, एकट्याने भटकंतीचे वेगवेगळे पैलू एक्सप्लोअर करायला निघालो होतो. मलेशियाला एकदा विमान बदललं आणि दुसरं विमान निघालं व्हिएतनामच्या होचिमिन शहराकडे. थोडीशी भीती, हुरहुर, उत्सुकता अशा संमिश्र विचारांचे पुंजके मनात दाटून आले होते. होचिमिन सिटीत आलो. जस्ट बाहेर पडतो एअरपोर्टमधनं आणि आता मला बस शोधायची आहे, लोकल ट्रान्सपोर्ट. ATM मधनं पैसे काढले, काय कळे ना किती काढले, त्याचा हिशोब लावायचा. एअरपोर्टवरून शहराकडे जाणारी बस पकडली. हॉस्टेल गाठलं, फ्रेश झालो. भूक चांगलीच लागली होती. दुपारचं जेवण करायला मी बाहेर पडलो. व्हिएतनाममधलं पहिलं जेवण काहीतरी हलकं फुलकं खाऊया म्हणून राईसची डिश मागवली. 3 ऑप्शन होते, काही समजत नव्हतं, तर फिश रिलेटेड काहीतरी म्हटलं मागवूया. तर मागवलं आणि काय आलं आहे बघा. चला, पहिला एक्सपेरिमेंट. सुकी मच्छी. ही डिश म्हणजे एक अख्खं अननस कापून त्यात राईस भरलाय आणि त्यावर उग्रवासाची सुकी मच्छी. मी मागवलेल्या को ऑफ सापा लॉट या डिशमुळे जेवल्याचं समाधान काही मिळालं नाही, तरी पूर्ण डिश संपवली. हॉटेलच्या बाजूलाच एक नारळ पाण्याचं दुकान होतं. त्याला पतला मले कसं सांगायचं. काय गंमत आहे, पहिल्यांदा चालू व्हिएतनाममध्ये, पहिलीच डिश, एवढी डेंजर. डेंजर म्हणजे टेस्ट म्हणून ठीक आहे, जेवण म्हणून नाही खाऊ शकत. टेस्ट घालवायला मी नारळ पाणी. आपल्या इथे जशा रिक्षा असतात ना, तसंच इथे बाईक्स होत्या. बाईक घ्यायच्या आधी इकडचे नियम, लोक कशी चालवतात काय म्हटलं जरा बघूया. हेल्मेट दिलं मला घालायला आणि फिरवतोय. वा, इकडचे रस्ते मला नाही वाटत, मला ठाण्यातले रस्ते कळत नाही. इकडचे कधी कळणार, काय कळणार, बघूया. भाडं ठरवलं आणि शहरातले रस्ते भटकायला बाहेर पडलो. इकडे लोकांना इंग्लिश अजिबात येत, शब्द सांगून पण कळत नाही. एखादी नवीन गोष्ट आपण ट्राय करतो आणि नाही झेपलं तर लगेच आपल्या कम्फर्ट झोनमध्ये येतो. हाच कम्फर्ट झोन मोडायला हवा. दुपारीचे हाल झाले, म्हटलं रात्री रिस्क नको, मी इंडियन हॉटेल शोधलं. नमस्ते इंडिया, ओके. आणि इथे मी पुलाव मागवलेला आहे, राईस आणि इकडची लोकल सायगॉन. पहिला दिवस काय खास नव्हता. हॉस्टेल सोडलं, एक वेगळी प्रायव्हेट रूम घेतली आहे आणि सामानासकट मी फिरतोय व्हिएतनामच्या रस्त्यावरून. बरेचसे ट्रॅव्हलर्स व्हिएतनाम फिरण्यासाठी बाईक विकत घ्यायचे आणि संपूर्ण देश फिरून झाला की बाईक विकून टाकायचे. साधारण 12-15 हजारांपासून बाईक्स विकायला होत्या. पण त्यात प्रॉब्लेम असा होता की आपल्या इथे भारतात गाड्या डावीकडून चालवण्याची सवय आणि इथे व्हिएतनाममध्ये उजवीकडून चालवतात. त्यात गोंधळ होण्याची शक्यता जास्त आणि त्यातही माझी ही मोठी बॅग. इथे रस्त्यावरती सगळ्या वायर्स खांबांवरून फिरवलेल्या आहेत. दिसायला खराब दिसत असलं तरी जमिनीखालून वायर टाकण्याच्या 10 पटीने पैसे वाचतात. तर ही आहे नाईट लाईफसाठी प्रसिद्ध अशी व्हिएतनाममधली जागा. दुपार आता रात्रीचा गजबजाट बघूया आज. हॉस्टेल बदलून बॅकपॅकर्स एरियामध्ये आता मी हॉटेल घेतलं होतं. तुला हॉटेल काय सापडेल ना. फायनली एकट्याची रूम, छोटीशी रूम, छान आहे.
व्हिएतनाममधला दुसरा एक्सपेरिमेंट मागवलं चिकनची एक डिश. ठीक आहे, हा एवढा वाईट नसावा कालच्या एवढा, अशी अपेक्षा. कालच्या जेवणाने फार धसका घेतला होता मी. सुपर मार्केटमधून खरेदी केली आणि मस्तपैकी फ्रीज भरून टाकला. सहज चक्कर मारायला बाहेर पडलो आणि फसलो. अर्धा तास झालाय, एवढा पाऊस पडतोय. आजचा दिवस गेला. रात्री पुन्हा गजबजलेल्या बॅकपॅकर स्ट्रीटवर येऊन चक्कर मारली. गुड मॉर्निंग. अजिबात उठत नाही. 9 वाजल्यात. तर बाईकवाला आला असेल. काल रात्री प्रचंड पाऊस पडला आणि कालचा बराचसा वेळ पावसामुळे काही फिरता नाही आलं. सगळा पसारा नेहमीसारखा. पिट्टू लागू नये म्हणून आपला गमछा टाकला आतमध्ये. दुनिया जुगाडो पे कायम आहे. काल एक काका मागे लागले होते. त्यांच्यासोबत बाईकवरून सिटी टूर बुक केली. यू स्पीक इंग्लिश? Before I working the tour guide. ओके. Before I शहरातून फिरताना एक उंच बिल्डिंग सारखं लक्ष वेधत होती. बिटेक्सको फायनान्शियल टॉवर. वेळ मिळेल तसं भेट देऊया असं ठरवलं. this one here in the right Ho Chi Minh. Yeah, you can take picture. शहराचं नाव ज्यांच्यावरून पडलं आहे त्या होचिमिन यांचं स्मारक पाहिलं. Both office, you know what I'm saying? International both office, you know. Both office. पोस्ट ऑफिस सांगत होता. पोस्ट ऑफिस. इंटरनॅशनल पोस्ट ऑफिस. इथून आपण जगभरात कुठेही पत्र पाठवू शकतो. जो देश असेल तेवढ्या किमतीचा स्टॅम्प लावायचा फक्त. एक 5,000 डॉंगला आहे. जर इंडियात पाठवायचं असेल तर 11,000. 16,000 डॉंगमध्ये पत्र व्यवहार होऊ शकतो. 16,000 डॉंग म्हणजे 45 रुपये. 45 रुपयात हे पत्र मी घरी पाठवणार. थँक्यू. त्यानंतर काका मला एका म्युझियमला घेऊन गेले. In Vietnam, we have three main kinds of lacquer. The first one is the mother of pearl. We lay lacquer. We lay the mother of pearl on the wood body. We use the duck eggshell because it's thicker. भरपूर फिरल्याने आता सपाटून भूक लागली होती. तिकडच्याच एका फेमस लोकल हॉटेलमध्ये गेलो. पुन्हा एकदा काय जेवायचा प्रश्न पडलाय आणि सगळं डेंजर दिसतंय काय. त्यातल्या त्यात माहीत असलेली गोष्ट चिकन. आता हे कसं खायचं बघा आता कसं जमतं. चॉपस्टिक. पहिल्यांदा मी चॉपस्टिक नाही खाणार. माझा पहिला प्रयत्न चॉपस्टिक कशी पकडावी इथून सुरुवात आहे. ठीक आहे, आता काय करूया ट्राय. जमतंय. आणि मी पहिल्यांदा चॉपस्टिक वापरली व्हिएतनाममध्ये. चिकन शिजवलेलं आहे फक्त. छान. काल फार धसका घेतला मी कालपासून. सूप एवढं होतं की ते सूपनेच पोट भरलंय. बादलीभर सूप प्यायलाच वाटतं. Very good noodles. दुपारनंतर काकांना फ्री केलं. 1.25 पैसे मागितले त्यांनी. आधीच ठरवायला हवं होतं असं वाटलं. असो. सकाळपासून खुणावत असलेल्या उंच टॉवरच्या दिशेने मी निघालो. बिटेक्सको फायनान्शियल टॉवर. शहरातली एक उंच दिमागदार बिल्डिंग. 68 मजल्यांची ही बिल्डिंग आहे. त्यातल्या 49व्या मजल्यावरून शहराचा 360 डिग्री व्ह्यू पाहता येतो. एवढ्या उंचावरून शहर पाहण्याची गंमतच वेगळी.
टॉवरचा 49वा मजला आणि हा एवढा झरकन उतरते ही लिफ्ट. आलो पण शहरातल्या वेगवेगळ्या गमती जमती समजत होत्या. इथे होचिमिन सिटीमध्ये पहिले 2 दिवस मी लोकल बाईकवरनं फिरत होतो. ती अशी लिफ्ट मिळते तर त्यांनी 50,000 डॉंग घेतले. ओके, आज मला कळलं की इथे उबरच्या पण बाईक्स आहेत आणि त्या पण 10,000 डॉंगमध्ये. ओके, 5 पट स्वस्त. पावसाने पुन्हा हजेरी लावली आणि जेवणासाठी पुन्हा पावलं वळली इंडियन हॉटेलच्या दिशेने. व्हिएतनाममध्ये मला मराठी बोलणारा मराठी मुलगा भेटला आहे, सागर. हाय सागर. तर मी एवढा खुश झालो आहे की मराठी कोणाशी तरी मी मराठी बोलतोय. ॲक्च्युली मी बऱ्याच जणांशी मराठी बोलतो पण त्यांना कळत नाही, आज प्रॉब्लेम आहे. ओके, तर कोल्हापूरचा सागर, काय सांगशील? चला, सागरकडनं मला लिफ्ट पण मिळालेली आहे, छत्री मिळालेली आहे. मला तो सोडतोय माझ्या हॉटेलपर्यंत. बघा, मराठी माणूस भेटल्याचा फायदा आहे की नाही. चल, जातो मी. हो, चलो. तिसरा दिवस संपत होता. आता हळूहळू मी व्हिएतनाममध्ये रुळायला लागलो होतो.